नमस्कार, राशीज किचनमध्ये मी राही तुम्हा सर्वांचं स्वागत करते। आजची रेसिपी आहे रावसची चटणी, म्हणजेच रावस माशाचं तिखलं, म्हणजेच रावस माशाचं आंबट तिखट। यासाठी मी मध्यम आकाराच्या रावसच्या 10 फोडी घेतलेल्या आहेत। त्यांना मॅरिनेट करण्यासाठी अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट लावून 1 ते 1.5 तास ठेवून दिलेले होते। मीठ व लाल तिखट माशांच्या फोडींमध्ये व्यवस्थित मुरल्यावर, म्हणजे मासे व्यवस्थित मॅरिनेट झाल्यावर आपण आता चटणी करायला घेणार आहोत। त्यासाठी लागणारे अन्य साहित्य: 1 मोठी वाटी ओल्या नारळाचं खोबरं, वाटपात घालण्यासाठी 4 मोठ्या लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 1 हिरवी मिरची, 2 मोठे चमचे धणे, 1 मोठा चमचा चिंच, पाव वाटी कोथिंबीर, 2 मोठे चमचे काश्मीरी लाल तिखट आणि पाव चमचा हळद, अर्धा कांदा मोठा चिरून वाटपात घालण्यासाठी घ्यायचा आहे, तसेच 2 मोठे चमचे तेल, अर्धा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, त्यानंतर मीठ। चला तर आता या रेसिपीसाठी लागणारं वाटप करून घेऊया। चटणीच्या वाटपासाठी मिक्सरच्या भांड्यात खोबरं घ्यायचं आहे, कांदा घालायचा आहे, त्यानंतर धणे, चिंच, लाल तिखट, इथे मी 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घेतलेले आहे। तुम्ही त्याऐवजी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा बेडगी मिरचीची पावडर पण वापरू शकता। त्यानंतर हळद घालायची आहे, कोथिंबीर, लसूण, आलं आणि हिरवी मिरची। आता आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत, पण पाणी थोडंसंच घालायचं आहे, कारण तिखलं म्हणजेच सुकं हे फार पातळ करत नाही, त्यामुळे अत्यंत थोड्या पाण्याचा वापर करून हे वाटप आपल्याला करून घ्यायचं आहे। आता यात पाव वाटी पाणी घाला आणि जाडसरच वाटून घ्या। रावस माशाचं आंबट तिखट यासाठी लागणारं वाटप जाडसर वाटून घेतलेलं आहे। आता आपण पुढील कृती बघूया। त्यासाठी एका भांड्यात सर्व वाटप घ्यायचं आहे। आता मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी पाणी घेऊन ते यात घालायचं आहे। आता यावर मासे ठेवायचे आहेत। माशाची चटणी किंवा आंबट तिखट करताना आपण तेलात कांद्याची फोडणी दिली तरी चालेल। जसं आपण माशाच्या आमटीसाठी करतो त्याप्रमाणे फोडणी पण देता येते, पण ह्या पद्धतीत शक्यतो इथे मी वरून कांदा व तेल घालणार आहे, त्यामुळे बारीक चिरलेला कांदा यातच घालायचा आहे आणि तेल सुद्धा वरून सोडायचं आहे। अशा पद्धतीने आपण तेल घालणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ।
एकदा जरासं ढवळून घ्या आणि मीडियम फ्लेमवर आपण हे शिजण्यासाठी ठेवणार आहोत। मीडियम फ्लेमवर आपण ह्याप्रमाणे तिखलं शिजण्यासाठी ठेवलेलं आहे। आता यावर झाकण ठेवून 5 मिनिटं आपण शिजू देणार आहोत। 5 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम ऑफ करा आणि गरम गरम तिखलं भातासोबत सर्व करा।